त्याला भक्षस्थानी पाडा. याच्या पूर्वी असं सौंदर्य केव्हा पाहिजे आणि त्यात सौंदर्य आज प्रथमताच मला पाहिलं. या हरणा पुष्कळ झाल्यात पण त्यांच्यातील तो दिसत नाही. तुझ्याशी मी मोठ्यानं बोलणार नाही कारण तुझ्या जवळ जर काय पाहिलं असेल तर थोडीशी घाबरलेली दिसते. तुमच्या फक्त आवाजाने माझ्या हृदयाचा धडकाव होतो. अगं माझा आवाजात कशाला? माझ्याजवळ पुष्कळ काही आहे. नको नको मी दाखवणार. नको नको फक्त आवाजाने आमची ही दशा झाली तर अजून तुमचं भीतीबाई काय काय आहे ते पाहून आमचं काय होणार. अजिबात चिंता करू नकोस. बघा थांब नकोस. पाया पडते तुमच्या. या अरण्यात तुझ्या आणि माझ्याशिवाय कुणीच नाही. बरोबर आहे. करण्याचा विचार खूपच आहे पण काही करणार नाही. पण मला एक सांगतो कोण तू नाव काय तुझं राहण्याचं वसित नीट असं काय करताय म्हणजे एका वेळेस जर का एवढा प्रश्न विचारला असाल तर कुठल्या प्रश्नाचं उत्तर द्यावं तुम्हाला? शेवटपासून सुरुवात कर. शेवटचा तरी समजला? शेवटचा प्रश्न शेवटपासून प्रथम पहिल्या. आता तुम्हाला शेवटच हवा तर शेवटच सांगते. सांग लवकर. नाव आमचं उर्वशी. उर्वशी माझ्या नावाप्रमाणेच नाव आहे. तुझं नाव उर्वशी आणि माझं नाव जरा मोठं आहे. मोठं आहे. तुमच्यापेक्षा सुद्धा मोठा. माझ्यापेक्षा मोठं असू शकत नाही कारण माझं नाव आहे. या अरण्याच्या ठिकाणचं वास्तव्य. या अरण्याच्या ठिकाणी बरोबर सांगू अगोदर सांगता येत नाही तुला. आता आम्हाला काय करणार तुम्ही? बघा या अरण्याच्या ठिकाणी माझं वास्तव्य. एकाही मनुष्य प्राण्याला मी जिवंत केव्हा ठेविलं नाही आणि त्यांना भक्षण केल्याशिवाय मी काही राहिलेलो नाही. माणसांना मी खातो. त्याचे तुकडे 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 तुकडे. माझं पोट भरलं की कोल्या कुत्र्यांना मेजवण. आता सुद्धा त्याच उद्देशानं आलो. आता ज्यावेळी आलो त्यावेळी पाहिलं मनुष्याचा वास येऊ लागला. ज्यावेळी मनुष्य दिसला त्यावेळी हाच विचार आला तुझ्या सुद्धा बारीक बारीक तुकड्यांची संख्या सुद्धा नाही एवढे तुकडे केले. करू नका. तुझं कल्याण मी करीन काळजी करण्याची गरज. काय अपराध केलाय तुमचा? अपराध एकच. कुठला? अपराध एकच. कुठला? सर्व काही योग्य प्रकारे सांगत नाही. उर्वशी नाव सांगितलं ही झालीस पण अजून माझा एक प्रश्न आहे. तुझं लग्न झालं? नाही. बरं झालं. याला सुद्धा कारण आहे. तुझं लग्न झालं नाही माझं लग्न झालं नाही. माझं लग्न झालं नाही तुझं लग्न झालं नाही. अगं या विश्वाच्या ठिकाणी माझ्या सारखा नवरातला शोधून सापडला. कुणासारखा? एवढा सुंदर सद्गुणी पराक्रमी मीच तो. तुम्ही माझ्याशी लग्न करणार? अगं तुझ्याशी लग्न का तुला राणीप्रमाणे मला चिंता नसावी आजपासून. तू माझी बायको मी तुमची बायको. मी तुझा नवरा. तू माझी बायको मी तुझा नवरा. असला नवरा
त्यापेक्षा नसलेलं बरं आहे. नवरा नको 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 मरून जाऊ दे नवरा. अशीच राहील मी पण असला नवरा नवरा नको. मरून जाऊ दे. बायकोही मरून जाऊ. आ? नवरा बायको नको. आजपासून तू माझी महिना आणि तुम्ही मी तुझा पोपट. काय बोलताय सारा? पोपट पोपट नको. महिना सुद्धा नको आणि पोपट सुद्धा नको. पोपट महिना मरून जाऊ दे. अजून सुद्धा आहे तू माझी कोकिळा. आता कोकिळीच्या जोडीला कोण आणलाय? मी तुझा कावळा. एवढ्या सुंदर कोकिळे बरोबर त्या कावळ्याला का ठेवता? काय लागला तुला? सुंदर कोकिळा असते एक तर काळी कोकिळा. कावळा सुद्धा काळाच. फक्त तिचा आवाज सुंदर. ज्याप्रमाणे तुझा आवाज सुंदर तरी लोकांना आवडते. त्याप्रमाणे माझा कावळा. मी सामान्य कावळा नव्हे. समजूत नकोस. मी डोम कावळा. काही सामान्य कावळ्या पिंड उचलतात. मी सर्व माणसात उचलतो. तुम्ही पिंड उचला नाही तर माणसं उचला. पण कृपा करून दयावंत होऊन मला इथून जाऊ द्या. या विश्वात कित्येक जण प्रेम करतात. प्रेम झाल्यानंतर लग्न करतात. मग मला सुद्धा तसं करायचं. प्रथमतः मी तुझ्याशी प्रेम करणार नंतर मी तुझ्याशी लग्न करणार. माझ्याशी प्रेम करू नका. माझ्याशी ज्यानं प्रेम केलंय ना तो वर पोचलाय. वर जाऊ दे. मी पुन्हा वरून खाली आहे तुझ्यासाठी. माझं प्रेम कसं वाटलं? तुमचं प्रेम नको नको. अशा प्रेमाने मी कधीतरी मरून सांगतो. मरशील त्यावेळी मरशील. पण आता तुला वाचविणार. जी व्यक्ती अरण्यात येते कदाचित आपल्या इच्छेने येत असेल. जाताना माझीच आज्ञा घ्यावी लागते. म्हणून तुला मी एकच सांगू इच्छितोय. आतापर्यंत केली ती थट्टा तुझी विटंबना होऊ नये असं असेल. माझ्या समोर माझ्या गुहेपर्यंत. तुमच्या सगळे तुमच्या गुहेपर्यंत. खबरदार झालं लक्षात. शंभर मुखातील शब्द मुखात ठेवा म्हणते. साहजिक का होईना पण या मार्गात तुम्ही आमच्या समोर आलात. एक नरभक्षक असून सुद्धा आतापर्यंत फक्त तुमच्या जवळ विलावट केलेली आणि हात जोडून स्वतःच्या रक्षणासाठी गयावया केली. पण तरी सुद्धा आम्हाला इथून न पाठवू देता देवाचे चाळे आमच्या सोबत करण्याची तत्पर करा. आणि एक वेळ पुन्हा हात जोडते. बरोबर आम्हाला जाऊ द्या. मानवाने जाणीव पण केव्हा देवा स्वतःच्या मनाची इच्छा निर्माण झाली. त्या इच्छा तुझ्या या संपूर्ण सुंदर कायाचा चोळा मुळात तुमची इच्छा म्हणजे परमेश्वराची इच्छा नव्हे. यावेळी तुमच्या मनात जगावी आणि त्या प्रत्येक इच्छेची पूर्तता आम्हाला कामलेली करावी. मग सारखा असा असेल त्याला ब्रह्मण असेल. स्वतःच्या पराक्रमाच्या बळावर तुला कोणता प्रकार माझा स्वतःच्या पराक्रमाच्या वर्गाला विश्वासाला आमच्यावर मांडू नका. एवढा विश्वास बरा नव्हे. विश्वाच्या ठिकाणी त्या परमेश्वरानं मला जन्म दिला त्या परमेश्वराच्या इच्छेला सर्व काही करता. तुमची इच्छा याला मी महत्व देत नाही. तू जाता म्हणाली हे घडतं परमेश्वराच्या इच्छेनं. तर मी तर म्हणते सुद्धा त्याची इच्छा आहे. होय ना? पण मी करता परमेश्वराची इच्छा असेल तर दुसरी इच्छा असेल तो तुमचा तुझा ध्यानचा थोडा मोळा केल्यानंतर मी मेला तरी चालेल. परवा करणारा मी नव्हे. पण एकदा मला स्वतःच्या मनाच्या ठिकाणी अशा त्याची पाठीमागून घेऊन स्वतःच्या मनात त्यांच्या पूर्ण करायची असेल तर मी तुझी इच्छा मोठ्या त्यांना पूर्ण करतोय. हे प्रत्यक्ष जांभुडाचा लोक आहे तुम्ही.
खबरदार आहे शब्द तुझ्या मुखातून. डांग देशाचा राजा राजा डांगावी म्हणतात मला. इथं का 10वा 5वा शब्द तिचे ऐकले आणि आमचं येणं इथं झालंय. ज्या ते तिच्या मुखातून मदतीचा हात आलाय, मदतीच्या साह्यासाठी तिच्या मुखातून स्वर बाहेर पडले. अर्थात हा अविचारी प्रसंग आणणारा कोंडू या चरण्यात चालतं वास्तव्य ब्रह्मराक्षस म्हणतात मला. मग हे ब्रह्मराक्षसा माणसानं माणसाला सहाय्य करावं, एकमेका सहाय्य करू, तेव्हा ही एक स्त्री आहे आणि अर्थात स्त्रीचा अवतीभोवती लज्जेचं कुंपण आहे. तेच बोलणार होतो. आणि त्या लज्जेच्या कुंपणासाठी स्त्रीनं स्वतःची मर्यादा स्वतः सांभाळायला हवीच. पण तिच्यावर आलेला जर का स्त्री तत्वावर अरिष्ट जर का पुरुषाला दूर केलं नसेल तर एक मर्द म्हणून सांगण्याची गरज नाही. तेव्हा काय म्हणतोय तुझ्या हत्याला हिच्यावर मी हात टाकला नव्हता, मग तुझ्या हत्याला मी माघारी का जाऊ? मग माघारी जाण्याची जर का तुझी इच्छा नसेल तर ब्रह्मराक्षसा अरे तुझ्या त्यातील पंचप्राणाला तुला मुकावं लागेल. चालेल तरी चालतंय, माझा सगळा चला चालेल. पण ज्यावेळी जी कुणी व्यक्ती माझ्या मार्गात आडवी येते तिला मी कायमचा दाडवा केल्याशिवाय मागतच नाही. मग ब्रह्मराक्षस आहे अरे तुझ्याशी उद्दंडवाद करून माझं उद्दिष्ट गाठायचं नाहीये. माझी उद्दिष्ट फार वेगळे आहे. तेव्हा समोर आलेला काटा संपविण्याकरता वैरी म्हणून तुझ्या समोर उभा आहे. मग वैराला आव्हान मी सुद्धा देत आहे. पण जर का वैरी म्हणून मारायला असेल माझा सुद्धा नाही तुझा शेवट करून हिला माझ्या वयावर सगळं जाईल. मग वैराच्या मनात जरा जर चिडा करता वैरी तू मारतला अरे कुणाला मारायला सांगतोय तू मार. प्रणाम करते तुम्हाला. पण सांगा हो, या रात्रीच्या प्रहरी आम्ही तुम्हाला पाहतो हे निर्जन स्थळ आहे आणि असं असताना आपण एकट्यात हो कोण आपण? एकच. अहो आतापर्यंत तिच्या मागोमाग तुम्ही चालत होतात, हा, तिचा शोध घेत आतापर्यंत तुम्ही इथपर्यंत आला, तीच अश्विनी मी. काय हा, नाही माझा विश्वास बसू शकत. विश्वास बसत नाही. ज्या अश्विनीला अश्विनी रूपात मी पाहिलंय बरोबर आहे. ते एक स्त्री असता स्त्री माझ्या डोळ्यासमोर आहे आणि ती स्त्री सांगते जी घोडी तुम्ही पाहिला तीच ती आणि मीच ती. आता माझ्या शब्दावर तुमचा विश्वास नसेल, हा, पण पुढे जे काय मी तुम्हाला सांगणार आहे ना ती गोष्ट ऐकल्यानंतर माझ्या साऱ्या शब्दांवर तुमचा विश्वास नसेल. काय मी बोलते ते सत्य आहे. मी अश्विनी आहे, पण यावेळी तुम्ही मला पाहता ते एका स्त्री रूपात. काय करता एकच. कोण हे स्वरूप तुम्ही का पाहिलं? याला सुद्धा कळलं तर मी इथे नाही, या वृत्ती लोकातील नसून मी स्वर्ग. माझा वास्तव स्वर्गलोक. स्वर्गातील आपण? हो स्वर्गातील मी. मग स्वर्गातील जर का आपण असाल त्या या मृत्यूलोकाच्या ठिकाणी अनपेक्षितरित्या तुम्ही आमच्या डोळ्यासमोर कशा काय येता? एकाच तऱ्हेला, कारण मी एक शापिष्ट आहे. हो मी या मृत्यूलोकाच्या ठिकाणी शाप हो. हो शापिष्ट. काय असा शाप? एकच. अरे आपलं नाव आम्हाला सांगितलं नाही तुम्ही. नाव आमचं उर्वशी. उर्वशी? हो नाव उर्वशी. आणि या उर्वशीला शाप कोणता असेल तर देव दरबाराच्या ठिकाणी तर 6 महिन्याने भरला जातो तो षण्मासचा दरबार. आणि त्या षण्मासच्या दरबाराच्या ठिकाणी सारे देव देवता उपस्थित होते, सारे ऋषीवर्य सारे माणसं उपस्थित होते. आणि त्या देव दरबाराच्या ठिकाणी साऱ्या देवतांच्या मनाचं मंथन करावा या हेतूला आम्हाला
देवतांच्या समोर आम्ही नृत्य सादर केलं. नृत्य आहे रंगात येताक्षणी आमच्या नृत्यावर देवांचा घोष झाले आणि वेधान होऊन आमच्या सभेत त्या देव दरबाराच्या ठिकाणी आमच्या समोर नृत्य करू लागले. ते आमच्या नृत्यावर खुश होऊन आमच्या समोर नृत्य करत होते हो. पण आमचा मात्र गैरसमज झाला. आमच्या गैरसमजाला आम्ही त्यांना देव दरबाराच्या ठिकाणी सारा देवतांच्या समोर नको नको ते दूषण केली. लावून तसे बोलण्याचं कर्तव्य केलं. त्यावेळी क्रोधाला महर्षींनी आम्हाला शाप दिला की जा उर्वशी. अगं मला दुसरा देव असताना त्या अश्वाची उपमा मला दिली. त्या अश्वाचं जीवन काय असतं हे अमृत जाऊ तू एक अश्वेने करून पडशील. तू एक अश्वेने करून पडशील. दिवसाच्या प्राणी मी शिकारीसाठी आलो असताना मी तुम्हाला अश्विनी रूपात पाहिलं. मग रात्र आरंभ होता क्षणी हे तुमचं रूप कसं काय पलटलं? त्याला सुद्धा कारण मी रात्रीची यावेळी स्त्री वेशात असते आणि प्रातःकाल होता क्षणी मला दिवसाच्या प्रहरी तुम्ही अश्विनी रूपात आणि रात्र आरंभ होता क्षणी स्त्री रूप. पुरुष माझं पूर्वस्वरूप मला प्राप्त होते. देवी उर्वशी एक सांगते, तुम्ही दुर्वास महंतांनी केलेला तुमच्याशी नृत्याचा आविष्कार त्यात तुमची चूक नाही. कारण ज्या दुर्वास महंत बेभान होऊन तुमच्या समोर नाचले एक सामान्य मानवाच्या बुद्धीनं मी एकच सांगेन, वास्तविक त्यांनी आपलं आसन सोडून तुमच्या बरोबर नाचूही नाही. म्हणून मी तुम्हाला दोषी म्हणणार नाही. पण एक सांगू का, प्रत्येकाच्या जीवनात नियतीनुसार कर्म भोगावं लागतं. तेव्हा हा नियतीनं दिलेला तुम्हाला शाप आहे. तेव्हा शाप तुम्ही भोगाल. पण आज आम्ही रक्षण करण्यासाठी आलो. पण कोण कधी तुमचं रक्षण करण्यासाठी येईल अथवा न येईल तेव्हा जीविताचं संरक्षण तुमचं तुम्हालाच करावं. तुम्हाला पाहिल्यानंतर ज्या भावना निर्माण झाल्या. देवी तुमचं बोलणं आणि त्या बोलण्याचा अर्थ राजा गांगवीला कळला. पण देवी एक सांगू, तुम्ही देवलोकीची एक अप्सरा आहात हो. बरोबर. आणि एक सामान्य भूतलावरील मी एक मानव आहे. हे तुमचं माझं नातं जुळेल का? काय कोण जाणे तुमचं सौंदर्य मला तुमच्याकडे ओढू लागलंय. तुमचं हे सौंदर्य मला तुमच्याकडे का म्हणून ओढून घेत आहे? देवी या प्रीतीला जर का या प्रीतीला ओळखलं असेल तर तिला या प्रीतीचा हात देवी तुम्हाला आम्ही दिला. पण देवी स्त्रीचं सौंदर्य हे स्त्रीचं सामर्थ्य आहे. पण देवी
सामर्थ्य हे जातिवंत पुरुषाचं सौंदर्य आहे आणि त्या सामर्थ्यावर तुम्ही पुन्हा देवी विसरू नका. आणि एकच सांगेन की तुमच्या सौंदर्यानं शृंगारानं आमच्या विरस्त्रीला तुम्ही वाढवा. विरस्त्रीची आग आमच्या रसाला साप पेटून दे. ते जग तोंडानं बोलू दे की एक अश्विनी घेऊन राज्याच्या ठिकाणी एक राजकर्ता आपली पत्नी म्हणून सांगतोय. चला माझी जनता मार्ग प्रतीक्षा आज विश्वास आहे आम्हाला. मार्ग प्रतीक्षा करते. चला या आजच नव्हे तर नित्य नियमानं या माझ्या राज्याच्या दरबारी मी तुला आणू लागलोय आणि माझ्या या जनता जनार्दनांना तू परिचित झालीस की ही माझी देवी, ही माझी पत्नी आहे. ही एक सामान्य अश्विनी नसून ती माझी पत्नी आहे हे माझ्या तमाम जनतेला कळलेलं आहे. आणि म्हणूनच तुझ्याशिवाय माझा जीव करमत नाही ग. आणि म्हणूनच माझ्या समवेत या राज सिंहासनावर बसताना अगं बाजूचं सिंहासन मी तुझ्यासाठी रिकामी ठेविलं. अगं रित केलं आहे तेव्हा सर्व पापा प्रणाश्रम प्रत्येकाला तुम्ही मार्गदर्शन करतात. बरोबर आहे. जो जो जयाचा घेतला गुण तो तो गुरु केला जाणं. बरोबर आहे. आम्ही प्रत्येकाला जीवनात गुरु मानतो. यावं बसावं बसावं नाही. आणि हा काही प्रकार मला विचित्र दिसतोय. प्रकार मला विचित्र दिसतोय. पण का म्हणून नाही. हा अरे तू एक राजकर्ता आहे आणि राजकर्ता असले